तिथूनच आम्हाला डाटा बाय बाय करणार असं सांगितलेलं आहे. तर ह्या टिप्स मला त्यांच्याकडून मिळतात. किंवा असं इतपत असतं ना वृषाली, मी तुला सांगते, मी पदर जरी असं जास्त वेळ धरून ठेवला तरी मा या सीन मध्ये तू जास्त वेळ हात इतपत त्यांचं लक्ष किंवा व्हॉट एव्हर. तर तेव्हा मला कळलं होतं की मला अभिनय करायला जास्त आवडतो. नाही छान प्रश्न आहे हा. जोडून मग पुढे नाचले हवे यादवांचे प्रतिकूल होती सारांचे. हाय सेलिब्रिटी कट्टामध्ये मी वृषाली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. माझ्यासोबत आत्ता अत्यंत गुणी अशी अभिनेत्री आहे. आपण सगळेच जण रोज कलर्स मराठीच्या स्वामिनी या मालिकेत पार्वतीबाईंची भूमिका साकारताना बघतो आणि आज मी तिच्याशी भरपूर गप्पा मारणार आहे. म्हणजे ती खरं तर उत्तम अभिनेत्री तर आहेच, त्याचबरोबर ती एक उत्तम सायकोलॉजिस्ट सुद्धा आहे. शूटिंगच्या वेळा सांभाळून तिची प्रॅक्टिस सुरू करते आणि तिच्यातले एक खास टॅलेंट आहे जे मी तुम्हाला आता सांगणार आहे या इंटरव्ह्यू मध्ये. पण त्यासाठी तुम्हाला हा इंटरव्ह्यू पूर्ण बघावा लागणार आहे कारण ते कधीही विचारू शकते, इंटरव्ह्यू मध्ये कधीही विचारू शकते. सो वेलकम टू सेलिब्रिटी कट्टा. थँक्यू सो मच वृषाली, मला पण खूप बरं वाटतंय आज इकडे आली आहे मी. तर मला सांग की आता ना म्हणजे खर तर शूटिंग सुरू होऊन 2 महिने झालेले आहेत, तर मला सगळ्यात आधी सांग की सेट वरती तुम्ही कशी काळजी घेतली जाते सगळ्या कलाकारांची आणि त्याचबरोबर की तू घरी आल्यानंतर तुझी स्वतःची काळजी कशी घेते. ओके, सेट वर आता आमची खूप काळजी घेत आहेत कोरोनामुळे. तर आम्ही एंटर होतो आमच्या सेट मध्ये तर तिकडेच एक सॅनिटायझेशन बूथ केलेला आहे. तर सगळ्यात पहिले तुमचं टेम्परेचर चेक केलं जातं, त्याच्यानंतर तुमच्या ऑक्सिजन लेवल्स चेक केल्या जातात आणि जर का त्यांना असं आढळून आलं की एका पर्टिक्युलर लेवलच्या खाली किंवा वरती ती आहे ऑक्सिजन आणि टेम्परेचरची लेवल, तर तिथूनच आम्हाला डाटा बाय बाय करणार असं सांगितलेलं आहे ऑफकोर्स. पण जर का ते ओके असेल तर मग आम्ही पुढच्या स्टेप मध्ये जातो. ती आहे म्हणजे आपल्याला असा एक छोटूसा बूथ केलाय, पीसीओचे कसे बूथ असायचे तसे, तर तिकडे सगळ्या बाजूनी सॅनिटायझेशनचे फवारे आहेत. तर तुम्ही त्याच्यात उभं राहायचं सगळं सामान घेऊन आणि गोल गोल फिरायचं, म्हणजे तुम्ही फुल टॉप टू बॉटम सॅनिटाईज होता. त्याच्यातनं बाहेर पडलात की तुम्हाला मास्क दिले जातात जे तुम्हाला घालायचे असतात थ्रू आउट द डे आणि ग्लोव्स दिले जातात. तिथनं तुम्ही पुढे गेलात की एक वजन काट्यासारखा छोटूसा काटा आहे ज्याच्यावर तुमचे शूज सॅनिटाईज होतात, कारण मला वाटतं शूज मधनं खूप माती आणि जर्म्स येत असतात आपले, तर त्यामुळे त्या बूथवर शूज सॅनिटाईज होतात. आणि हे सगळं झाल्यानंतर आम्ही फायनली आमच्या रूम कडे जातो आणि तिथे सुद्धा मी आणि कुंजिका म्हणजे आनंदीबाई पेशवे ज्या आहेत त्या रूम आम्ही दोघी शेअर करतो. तर आम्ही कारण प्रोडक्शन कडनं सगळी काळजी घेतली जातेच आहे पण शेवटी आपली आपण काळजी घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे, त्यामुळे आम्ही आमच्या बाहेर घालायच्या चपला वेगळ्या ठेवलेल्या आहेत दोघींनी. रूम मध्ये गेल्यावर वेगळ्या चपला आहेत. त्याच्यानंतर थ्रू आउट द डे 3 रूमचं सॅनिटायझेशन होतं, त्यामुळे मला वाटतं खूप काळजी सेटवर घेतातच आहेत. मास्क तुम्हाला सांगितलंच आहे की मास्क फक्त आम्ही सीनच्या वेळेला काढतो, रिहर्सल सुद्धा आम्ही सध्या अशी करतो आहे. आणि त्याच्यानंतर घरी आले की मी माझे कपडे रात्री सकाळीच काढून ठेवलेले असतात, माझ्या सासूबाई मला कपडे देतात, मी तशीच्या तशी आंघोळ करते आणि फुल सॅनिटाईज होऊन मग आत येते. मला वाटतं ही काळजी सध्या घ्यायलाच पाहिजे आणि अजून खरे सकाळी घ्यायला हवी. ब्रह्मा ही स्वामिनी मालिका जी आहे त्याच्यामध्ये तुझी पार्वतीबाईंची भूमिका खरं तर खूप लोकप्रिय झालेली आहे आणि अत्यंत कमी वेळात लोकप्रिय झालेली एक मालिका आहे. तर पार्वतीबाईंची भूमिका तुला कशी मिळाली, तुझी निवड कशी झाली ते आम्हाला ऐकायला आवडेल. ओके, ऍक्च्युली झालं कसं की मी संशय कल्वा नावाचं एक नाटक करत होते, त्याबद्दल आपण बोलू पुढे. पण त्याच्यानंतर 2 मी गॅप घेतली अभिनय क्षेत्रातनं आणि मी ठरवलं की मला आता अभ्यासावर फोकस करायचंय आणि मी मास्टर्स केलं काउन्सिलिंग सायकॉलॉजीमधनं आणि माझं लग्न झालं मास्टर्स केल्यानंतर आणि आता मला एक छान जॉब होता माझ्या हातात. आणि असं झालं की आज रात्री मला कळलं की तुला तो जॉब मिळालेला आहे आणि उद्या येऊन ते कॉन्ट्रॅक्ट साईन कर. मला ते कॉन्ट्रॅक्ट वर्षभराचं वगैरे होतं काउन्सिलिंगच्या जॉबचं आणि तेव्हाच
मला स्वामिनीच्या बद्दल फोन आला की आपण प्रोजेक्ट सुरू करतोय, तर पार्वतीबाईंची परत एक नुकतेच काय, तर तू येशील का? तर मला असं झालं की ओके, आता माझ्याकडे दोन्ही ऑप्शन आहेत आणि आय हॅव टू चूज नाव. पण मला वाटतं की तो फोन जर एक रात्र जरी लेट आला असता तर मी कॉन्ट्रॅक्ट मध्ये असते आणि मी स्वामिनी नसते घेऊ शकले. त्यामुळे काय म्हणू, आता आम्हाला समजली नसते की अशी एक गुणी अभिनेत्री आहे. मलाही खूप मजा येते, मलाही लोकांचं खूप प्रेम मिळतंय आणि मी पण खूप धमाल करते ही भूमिका करताना, तेही खरंच आहे. त्यामुळे असा तो झाला आणि मला अशी की स्वामिनी मिळाली. एक दिवस जरी लेट झाला असता तरी नसती मिळाली मला ती भूमिका. पण मला सांग की तुझे सासू असले, तू आता मलीच घरी आहे, तर मग ते जी सिरियल बघतात का आणि बघत असले तर मग तुला काही सजेशन देतात का की असे एक्सप्रेशन तिथे हवे होते किंवा हा छान झाला एपिसोड? बेसिकली माझं जे घराणं आहे ते पूर्ण नाटकातलंच आहे. म्हणजे माझे आजी सासरे म्हणजे भालचंद्र पेंढारकर हे खूप मोठे नाटककार होते. ललित कलादर्श ही आमची स्वतःची संस्था आहे आणि माझ्या सासूबाई, माझे सासरे, म्हणजे माझ्या आत्ते सासूबाई या सगळ्यांनी इतकी कामं केलेली आहेत संगीत नाटकातनं आउट ऑफ इंडिया इंडियामध्ये की ते लोक यात मुरलेले आहेत. आणि साड्या, पेशवाई हे विषय तर त्यांचे इतके आवडीचे आहेत की म्हणजे मला एवढंच जरी काही इकडे तिकडे झालं तरी लगेच माझ्या सासूबाई विचारतात की आज तो दागिना त्याच्याबरोबर कॉम्प्लिमेंट नव्हता होत, मग तुम्ही तत्व इतपत त्यांचं लक्ष असतं. आणि मला वाटतं की असं कोणीतरी पाहिजे घरी टोकणारं तुम्हाला पाहिजे किंवा हा सीन छान झाला किंवा इथे तू हे अजून छान इमोट करू शकली असतीस, तर ह्या टिप्स मला त्यांच्याकडून मिळतात. किंवा असं इतपत असतं ना वृषाली, मी तुला सांगते, मी पदर जरी असं जास्त वेळ धरून ठेवला तरी मा या सीन मध्ये तू जास्त वेळ हात धरून, इतपत त्यांचं लक्ष असतं. त्यामुळे मलाही मज्जा येते. आणि खूप बारकाईने त्या बघतात सिरियल, बारकाईने सगळे आमच्या घरातले बघतात आणि खूप कौतुक आहे त्यांना असं. आणि मला वाटतं तू स्क्रीनवर जास्त छान दिसण्याचं एक क्रेडिट तुझ्या सासूबाईना पण जात. खरं ऍब्सोल्युटली जात, सगळ्या घरच्यांना जात. कारण मी म्हटलं तसं ते सारखे मला सूचना छान छान देत असतात ज्याच्यामुळे मी इम्प्रूव्ह करू शकते. त्यामुळे जसं की तू आत्ता बोलताना म्हणालीस की तुझं लग्न झालं आणि नंतर की तुला सिरियल वगैरे मिळाली, आणि आम्हाला असं कळलं की तुझा नवरा हा न्यूझीलंडला असतो, तो तिकडेही तुझी सिरियल बघतो का? आणि तुम्ही बोलता कुठल्या टायमिंगला? कारण अर्थात इंडियातले आणि न्यूझीलंडचे टायमिंग वेगळे आहेत, कुठल्या वेळेनुसार तुम्ही बोलता? बेसिकली कसं झालं, ऋषिकेशने आर्किटेक्चर इंडियात केलं, त्याच्यानंतर त्याने एक मास्टर्स डिग्री इटलीहून घेतली आणि त्याला अजून त्याच्याही पुढचं शिकायचं होतं. आणि मग आमचं लग्न झालं, तर कुठेतरी त्याचं असं झालं होतं की आता लग्न झालंय तर आता मी कसं करू. पण तेव्हा आमचं दोघांचं असं बोलणं झालं की मॅरेज ग्रोथ कडे नेला पाहिजे आपल्याला. एखादी गोष्ट जर का तुला सिरियसली करायची आणि त्याच्याही तुझी ग्रोथ होणार असेल तर का नाही आपण एकमेकांना सपोर्ट करणार. आणि म्हणून मी त्याला सांगितलं की लग्नानंतर तू जा तिकडे. त्याप्रमाणे तो तिकडे गेलाय आणि मला सांगायला आनंद होईल की परवाच त्याचा रिझल्ट आलाय. त्यांना मास्टर्स इन कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट या डिग्री मध्ये फर्स्ट क्लास ऑनर्स त्याला मिळालंय. त्यामुळे आणि तो म्हटलंच सॅडली त्याला नाही बघता येत सिरियल, कारण जॉग्राफिकल झोनच्या बाहेर नाही ती दिसत एका पर्टिक्युलर, त्यामुळे त्याला ती बघता येत नाही. आणि टायमिंगचं म्हणशील तर आम्ही सकाळच्या वेळात बोलतो, आपल्या 4 ते 5 वाजेपर्यंत मी बोलू शकते त्याच्याशी, कारण ते 6.5 तास पुढे आहेत आपल्या, त्यामुळे त्या वेळात थोड्याशा बघायला लागतात मला. पण ऑफकोर्स मन जुळली असली की कॉन्व्हर्सेशन होतच आपोआप, त्याच्यासाठी स्काईप किंवा लागत नाही असं मला वाटतं. उमा, मी जसं इंट्रोडक्शन करताना सांगितलेलं होतं की तू शूटिंगच्या वेळा सांभाळून तुझी सायकोलॉजिस्टची प्रॅक्टिस सुरू ठेवलेली आहेस, तर मग हे सगळं कसं मॅनेज करतेस? खूप हेक्टिक स्केड्युल होतं का? मग हेक्टिक स्केड्युल तर खूप होतं वृषाली, कारण सकाळी 5:30 मी घर सोडते आणि ती मी रात्री येते घरी. त्यामुळे माझे जे क्लायंट्स होते आधी सिरियलच्या आधीपासून माझे क्लायंट्स आहेत, तर त्यांना मी शक्यतो काय सुट्टीच्या दिवशी अटेंड करते. आणि बाकी माझी आमोदिनी लेखांकिका चालू आहे, व्हिडिओज थ्रू इंस्टावर मी टाकतच असते वेगवेगळ्या, तर त्याच्या थ्रू जास्त चालू आहे. मला आता पर्सनली क्लायंट्स घ्यायला तसा वेळ मिळत नाहीये, पण मला वाटलं की इंस्टाग्राम किंवा सोशल मीडिया हे खूप छान आता माझ्या हातात आहे, त्याच्यातलं जेवढं ज्ञान देता येईल तेवढं मी आता प्रयत्न करते. क्लायंट्स आता घेत नाहीये फारसे, चालू आहे.
आणि मी अजून एक की सुरुवातीला म्हटलं की एक तुझ्यातले खास टॅलेंट आहे जे मी आता सगळ्यांना सांगणार आहे ते म्हणजे लोकांना तू एक छान उत्तम अभिनेत्री आहेस हे तर माहीतच झालेलं आहे आता, पण त्याचबरोबर एक उत्तम गातेस सुद्धा हे मला माहितीये, पण आता आपल्या प्रेक्षकांना ते प्रत्यक्ष ऐकायचंय तुझं गाणं, तर तू कधी गाणार आहेस म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातच गाणार आहेस का नंतर? मला वाटतं आपण एंड गाण्याने करूया कारण त्याच्यानंतर मलाही काही बोलायला नको आणि असं, तर आपण एंड करूया छान. मी नाट्यपद माझं जे आता व्हायरल झालंय इंस्टावर तेच गाईन, मध्ये जाऊ पुढे आम्हाला नक्की ऐकायला आवडेल. आणि ना मला विचारायचंय की आता ना लॉकडाऊनच्या काळामध्ये बऱ्याचशा सेलिब्रिटींनी त्यांचं स्वतःचा युट्यूब चॅनल सुरू केलाय, तर त्या पण आहेस, तर मग काय एक मोटिव्ह होता की युट्यूब चॅनल सुरू करावं? मोटिव्ह खूप होत बघ, आता माझं कथक मध्ये विशारद झालंय त्यामुळे मी डान्स पण करते. मला शास्त्रीय संगीत मी 8 वर्षाची असल्यापासून शिकते आणि पुन्हा हे आमोदिनी लेखांकिका आणि ब्युटी व्हिडिओज माझे जे मला खूप आवडतात करायला, हे सगळं एकत्रित एक कुठेतरी एकत्र यावं आणि याला एक बेस मिळावा, प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून मी युट्यूबचा विचार केला. आणि मला पुढे ब्लॉग्स करायचे खूप कल्पना आहेत, त्यामुळे मला वाटतं युट्यूब हे बेस्ट आहे सध्या यंगस्टर्स मध्ये, आपण तेच जास्त बघतो म्हणून मला वाटलं की आपण त्या प्लॅटफॉर्मवर सुद्धा आलो पाहिजे. आणि म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी यू मॅटर नावाचं मी चॅनल काढलं, आता माझं नावच आहे त्याच्यात UFO, त्यामुळे मगाशी ना खरं तर आपण बोलता बोलता तो प्रश्न माझा विचारायचा राहून गेला, किंवा मला विचारायचं की आता जसं तू म्हणालीस की तुझ्या सासरकडून एक तुझा बॅकग्राऊंड आहेच या क्षेत्रामधलं, पण अभिनय क्षेत्राची तुला आवड निर्माण कशी झाली, की तू कॉलेजपासूनच करतेस का कसं काय? ऍक्च्युली ना तुला आश्चर्य वाटेल, मी रुईया महाविद्यालयात होते पण मी एकदाही नाट्यवलयमध्ये भाग घेतलेला नाही, माझा अभिनयाशी काहीही संबंध नव्हता. एक गोष्ट होती, मी कथक जेव्हा करायचं तेव्हा त्याच्यात दोन भाग असतात, तालांग आणि भावांग, तर मी भावांग करताना म्हणजे एक्सप्रेशनशी रिलेटेड जे असतात ते करताना मला विशेष आनंद व्हायचा, म्हणजे कृष्ण राधा भजन असेल किंवा व्हॉट एव्हर, तर तेव्हा मला कळलं होतं की मला अभिनय करायला जास्त आवडतो. पण ऍटसच अभिनयात जाणं हे तेव्हा डोक्यात नव्हतं माझ्या. आणि मग संशय गल्लोळच्या निमित्त मग राज्यनाट्य त्याच्या आधी मी एक असंच एक्सपेरिमेंटल केलं होतं, तिथपासनं मग मला कळत गेलं की येस हे पण आपण एक्सप्लोअर करू शकतो, हेही आपण आहे आपल्यासाठी असं. आता मला खरं तर तू सांग की तुमच्या शूटिंगच्या वेळा खूप टाईट स्केड्यूल असतं, तर घरच्यांना किती वेळ देता येतो आणि घरचे कसे मग हे सगळं ऍडजस्ट करतात? ओके, आता मगाशीच म्हटल्याप्रमाणे जे 5:30 मी घर सोडते ते मी रात्री येते, त्यामुळे वेळ सिरियसली सांगायचं तर रोजच्या रोज नाही देणं होत, कारण रात्री आल्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशीचा डबा भरणं, दुसऱ्या दिवशीचे 3 पाठ करणं याच्यात जात असतो आमचा. त्यामुळे आय मेक शुअर की सुट्टीचा जो दिवस असेल तो मी त्यांच्या बरोबर स्पेंड करते. मग चहा टेबलवर गप्पा असतील, आम्ही एकत्र जेवतो सुट्टीच्या दिवशी, त्यामुळे मला वाटतं की बॅलन्स आपला आपण साधला पाहिजे. जेव्हा तुमचं वर्क शेड्यूल्स एवढी हेक्टिक असतात तेव्हा तुम्ही समजून केल्या पाहिजेत त्या गोष्टी, आणि आय थिंक माझे सासू सासरे तेवढे समजूतदार आहेत, म्हणजे मला रात्री घरी आल्यावर गरम गरम जेवण हातात मिळतं अक्षरशः, एवढं माझ्या सासूबाई करतात. आणि मला वाटतं त्या एवढं करतात म्हणून पार्वतीबाई इतकी छान तुमच्या समोर प्रेझेंट होऊ शकते, कारण नाहीतर मी चक्कर येऊनच पडले असते, कारण हेक्टिक आहे शरीर, तर त्यामुळे त्यांचा खूप वाटा आहे. आणि मी सुद्धा माझ्याकडून जितकं होईल तितका प्रयत्न करत असते. रात्री मी दूध प्यायची मला सवय, त्यामुळे ते मी त्यांच्या बरोबर जाऊन दिवसभरात काय झालं हे मी सांगते, 10 मिनिटं का होईना पण बाबा असं आजचा दिवस होता. सो आय थिंक बॅलन्स इज द की. मला वाटतं की तुमचं सासू सुनेचं नातं कमी आणि आई मुलीचं नातं जास्त आहे असं मला वाटतं. तुझ्या अगं ताई अशी मी तिला हात मारते, माझ्या सासू काय अगं ताई अशी हात मारते म्हणजे मोठी बहीणच. हो ऍब्सोल्युटली अगं ताई, आणि ऍक्च्युली सासऱ्यांना दादा म्हणते मी, सो बेसिकली ते तसंच नातं आहे माझं. अगं नीलाक्षीताई पटकन कळत नाही लोकांना की मी नीलाक्षीताई म्हटलं की त्या माझ्या सासूबाई आहेत हे पटकन कळत नाही, पण हो मी ताई म्हणते कारण ती माझ्या क्षेत्रात खूप मोठं नाव आहे तिचं गाण्याच्या क्षेत्रात, आणि लहानपणापासून कुठेतरी नीलाक्षीताई नीलाक्षीताई तीच सवय झाली आणि मग त्या सासूबाई झाल्यात माझ्या, त्यामुळे मला वाटतं की अगं ताई अरेंज मॅरेज. आता मला
खूप क्युरियोसिटी आहे, कारण हे आता सगळं मी ऐकल्यानंतर मला खूप क्युरियोसिटी आहे की लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? आमचा लव्ह अरेंज आहे, म्हणजे बेसिकली आम्ही भेटलो आणि भेटल्यानंतर आम्हाला वी वर शुअर की आपल्याला हे पुढे न्यायचंय, मला लग्न तुझ्याशीच करायचंय. आणि मी माझ्या आईला सांगितलं, त्याने त्याच्या घरच्यांना लगेच सांगितलं, त्यामुळे तो असं काय असतो की घरच्यांना माहिती नाहीये आणि आम्ही फिरतोय, तसं आमच्या बरोबर काही झालंच नाही. आमचा साखरपुडा झाला, माझ्या गावाला झाला होता खूप मोठा साखरपुडा कोकणात. आणि त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की माझं शिक्षण होऊ दे, आणि माझं मास्टर्स झालं मार्च मध्ये आणि मे मध्ये वी गॉट मॅरिड मागच्याच वर्षी. त्यामुळे असं अशी आमची लव्ह स्टोरी आहे, त्यामुळे लव्ह अरेंज असं म्हणणं योग्य ठरेल. आता आपण बॅक टू स्वामिनी येऊया. येस, स्वामिनीचं आपण जर का बघितलं तर एक ऐतिहासिक मालिका आहे. तर त्याच्यामध्ये असे आपण जसं की आता आपण बोली भाषेमध्ये शब्द वापरतो तसं त्याच्यामध्ये नाही आहे. नाही, छान प्रश्न आहे ना. स्क्रीन करताना किती रिटेक साधारण केले जातात एका वाक्याला वगैरे? इंग्लिश शब्द स्पेशली विचारायचे, इंग्लिश शब्द वापरले जातात खूप होतं. आणि तुला सांगू का, स्वामिनी माझी तू म्हंटलस त्याप्रमाणे पहिली मालिका आहे, त्यामुळे सुरुवातीला तर मला कॅमेरा कुठे असतो, मास्टर शॉट काय, क्लोज शॉट काय, काहीही माहिती नव्हतं. आणि त्यात ही भाषा, तर भाषेचं म्हणतील तर खूप होतं असं. म्हणजे आता मी रमाबाईंना समजवत असेल तर रमाबाई असं करायचं नाही ओके, तर हे ओके किंवा प्लीज किंवा सॉरी हे खूपच होतं. किंवा मध्यंतरी झालं होतं लक्ष्मीबाईंशी डायलॉग होता माझा की रमाबाईंना या गोष्टीची अलर्जी आहे. तर हे असे जे शब्द आहेत ना ते इतके आपल्या तोंडात असतात की ते पटकन येतातच. ओके वगैरे तर खूपच होतं ओके, आणि त्या सुरात होतं. त्यामुळे येस डेफिनेटली इंग्लिश शब्द आम्हाला आता जरा इथे ठेवावे लागतात की आपल्याला असं काही करायचं नाहीये. पण आता एक वर्षभरापेक्षा जास्त झालं त्यामुळे आता त्या भाषेची पण सवय झालेली आहे आम्हाला सगळ्यांनाच. आणि घरी आल्यानंतर पुन्हा त्याच टोनिंग मध्ये बोललं जातं असं कधी झालेलं आहे? पण तुझं सांगू का, मी तशीच बोलते. मी एरवी सुद्धा मला फोन करताना लोक तेव्हा ते म्हणतात की एक मिनिट आम्ही पार्वतीबाईंशी बोलतो की उमाशी बोलतो, माझा हा बोलायचा टोनच समजवण्यासारखा आहे. कारण मे बी ते काउन्सिलिंग मधनं आलं असेल की त्या टोन मध्ये बोलायचं, पण मी अशीच बोलते. स्वभाव, मला वाटतं शांत स्वभाव तुझा पहिल्यापासून असल्यामुळे पार्वतीबाईंची भूमिका मला अत्यंत नॅचरल दिसते. प्रयत्न आहे तसाच, त्यामुळे आय होप ते प्रयत्न येतो आम्हाला चांगला, पडद्यावरती रिझल्ट दिसतोच आहे. मला सांग, तू गाण्याच्या काही परीक्षा दिलेल्या आहेस का? करंट मी मगाशी म्हटलं तू उत्तम गातेस, तू परीक्षा दिलेल्या आहेस का गाण्याच्या? नाही, मी डोंबिवलीला असताना पंडित मधुकर जोशी आग्रा घराण्याचे खूप मोठे गायक आहेत, त्यांच्याकडे गुरु शिष्य परंपरेत शिकले. म्हणजे गुरु शिष्य परंपरा म्हणजे तुम्ही परीक्षा नाही देत, तुम्ही फक्त शिकत जाता, गंडा बांधून म्हणतो तसं. आम्ही त्यांच्याकडे तशी शिकले आणि मी त्यांच्याकडे जवळजवळ 12-13 वर्ष शिकले. त्यानंतर एक नाट्य संगीताचा डिप्लोमा येतो. अद्वैत दादरकर अभिनेते आहेत, त्यांचे आई बाबा चालवतात, शुभदा श्रीकांत दादरकर. तर तो डिप्लोमा 2 वर्षाचा आहे, ज्यात तुम्हाला वेगवेगळी नाट्य संगीताचे शिकवतात. तर मी तो सुद्धा केला आणि मजा म्हणजे त्यात मी ठाणे केंद्रात पहिली आले आणि त्याचं बक्षीस द्यायला प्रशांत दामले आले होते. तर तेव्हा ओळख झाली आणि मग एक दिवस त्यांचा मेसेज आला की संशय गल्लोळ मध्ये रेवती करशील का, आणि मग तिथनं तो प्रवास सुरू झाला. पण गाणं मी 12-13 वर्ष शास्त्रीय शिकले, त्यानंतर नाट्य संगीत शिकले. मला विचारायचंय की तुझी 35 मालिका आहे आणि ऐश्वर्या नारकरांसोबत काम करण्याचा अनुभव तुझा कसा आहे आणि तुझी बिहाइंड सीन काय मस्ती चालू असते तेही आम्हाला ऐकायला आवडतं. अगं तुला सांगू का, बिहाइंड द सीन ती आमची मोठी बहीण आहे, ती ताई आहे. आणि आम्ही खूप तिला म्हणजे ताई खायला देणार, ताई हे देणार असं खूप आमची मस्ती खूप चालू असते. कारण तिच्याकडे ना असं खाऊचा खूप मोठा पिटारा घेऊन ती येते, त्यामुळे आम्हाला माहिती असतं की याच्यात काय काय आहे. त्यामुळे तिच्याजवळ जाऊन असा चेहरा केला ताईला आढळून येणार की ती लगेच थांब थांब वगैरे. ती खूप केअरिंग आहे ती. आणि ऑफकोर्स प्रेशर तर मला आलं होतं, कारण मला कॅमेरा म्हणजे काय हेही माहित नाही आणि ती म्हणजे दिग्गज अभिनेत्री आहे, तर तिच्या बरोबर सीन करायचे. पण तुला सांगू का, मला आत्ता कळलं की ही लोक मोठी का असतात, ही फक्त अभिनय करतात म्हणून मोठी असतात, तर ती माणूस म्हणून सुद्धा तितकीच मोठी असतात म्हणून छान असतात. तर ऐश्वर्या ताईचं तेच आहे, माणूस म्हणून ती इतकी छान आहे,
ही कोण आहे ना, म्हणजे ते कॅरेक्टर ती करते त्याच्या ऑपोजिट आहे, त्यामुळे आय थिंक तिनेच आम्हाला सांभाळून घेतलं आणि कधीही आम्हाला असं वाटलं दडपण आलेलं नाही. उलट तिच्याकडनं काही टिप्स मिळतात की हे असं कर तसं कर, त्यामुळे मला वाटतं हा आशीर्वाद आहे आम्हाला सगळ्यांना लाभलेला आहे तिच्याबरोबर काम करणं. आम्ही प्रत्येक मोमेंट एन्जॉय करत असतो, त्यामुळे खूप धमाल चालू असते का आमच्या सेटवर. आणि खरंच म्हणजे तुमची पहिली भेट ही स्वामिनीच्या सेटवरतीच झालेली होती तुमच्या दोघांची? एक रूम शेअर करायचो सुरुवातीला, त्यामुळे आमची भेट तिथेच झाली. येस, तीच आमची पहिली भेट. उमा मला सांग की तुझे आई बाबा कुठे असतात आणि ते काय करतात आणि त्याचबरोबर तुझी सिरियल बघतात का ते? हो, माझे बाबा चित्रकार आहेत, म्हणजे त्यांना खूप अवॉर्ड सुद्धा मिळाले आहेत स्टेट गव्हर्नमेंटचं. त्यांचं आता जहांगीरला एक्झिबिशन होतं, त्यामुळे मला वाटतं कलेचा जो जीन आहे माझ्या तो त्यांच्याकडून आलेला आहे. आणि माझी आई शिक्षिका आहे, ती 9वी-10वीला मॅथ सायन्स शिकवते, त्यामुळे जो अभ्यासाचा जो जीन आहे तो माझ्या आईकडनं आलेला आहे. त्यामुळे आई बाबा आणि माझे बाबा लहानपणी रियाजाच्या बाबतीत खूप स्ट्रिक्ट होते. मला वाटतं मी आज जे काही गाऊ शकते ते त्यांच्यामुळे, कारण आमच्याकडे असं होतं की एक वेळ जेवली नाहीस तरी चालेल पण तू रियाज गाण्याचा केलाच पाहिजे, इतपत स्ट्रिक्ट होते. मला तेव्हा त्यांचा राग यायचा खूप की हे काय माझ्या सगळ्या मैत्रिणी बाहेर जातात मला नाही जाता येत, पण मला आज कळतंय की त्याच काय महत्व होतं. हो एक्झॅक्टली. आणि ते दोघंही बघतात मालिका, खूपच त्यांना प्राऊड फील होतं की आपली मुलगी करते काम. आणि मला वाटतं एकुलती एक मुलीसाठी हा सगळ्यात जास्त सुखाचा क्षण आहे की आपल्या आई बाबांना आपल्या विषयी प्राऊड फील व्हावं, त्याच्याहून दुसरं काय पाहिजे. तू जसा आता उल्लेख केलास की त्यांना खूप पुरस्कार वगैरे मिळालेले आहेत, तर आम्हाला असं कळलंय की तुला सुद्धा काही पुरस्कार मिळालेले आहेत, तर त्याविषयी आम्हाला सांग. म्हणजे आता मला खर तर कळतंय की एक वर्सटाईल अभिनेत्रीशी मी बोलती आता. मला पुरस्कार छोटे छोटे तसे खूप आहेत, पण मला जो इथे उल्लेख करायला आवडेल तो म्हणजे संशय कल्लोळसाठी महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट गायिका अभिनेत्री हा पुरस्कार मला मिळाला. तर मला वाटतं मला फिमेल कॅटेगरीत मिळाला आणि राहुल देशपांडे यांना मेल कॅटेगरीत मिळाला होता, तर त्यामुळे मला वाटतं तो खूप मोठा ऑनर आहे माझ्यासाठी. स्टेट गव्हर्नमेंटचं ते प्राईज आहे, त्यामुळे हा सगळ्यात मोठा पुरस्कार आहे. आणि बाकी तुम्ही प्रेक्षक सगळे छान छान पावत्या देतात, ते तर आहेतच, गोडगोड छान छान पुरस्कार मिळतच असतात. मी खूप जास्त एक्साइटेड आहे की जसं तुला आता सर्वोत्कृष्ट गायिकेसाठी अवॉर्ड मिळाला होता, त्यामुळे आता मी खूप एक्साइटेड आहे तुझं गाणं ऐकायला आणि तुझे अर्थ प्रेक्षक सुद्धा एक्साइटेड आहे. गाणं छान. ठीक आहे, मी संगीत सौभद्र या नाटकातलं एक नाट्यपद सादर करते, पद जाऊ कुणाला. मला वाटतं हे खूप फेमस नाट्यपद आहे, तर ते मी आता तुम्हाला ऐकवून दाखवते. आणि आपण इथून मग आता एंड करूया. येस येस, चालेल. अगदी सगळ्यांना थँक्यू, वृषाली तुला थँक्यू, सगळ्या प्रेक्षकांना खूप मला थँक्स म्हणायचं आहे, कारण धाकधूक होती माझ्याही मनात, माझी पहिलीच भूमिका आहे, प्रेक्षक कसे एक्सेप्ट करतील, तर त्या मनाने तुम्ही सगळ्यांनी मला खूप जास्त प्रेम दिलं. आणि आय होप की असंच मी तुम्हाला छान छान काही काही कॉन्टेंट माझ्याकडनं देत राहील. तर येस, आता वध जाऊ कुणाला शरण हे पद मी सादर करते. वध जाऊ कुणाला शरण वध जाऊ कुणाला शरण वध जाऊ कुणाला शरण वध जाऊ कुणाला शरण करील जो हरण संकटाचे धरी शरण अग सखये सखये बाई बाई घर देकर जोडूनी मज पुढे तर देकर जोडूनी मज पुढे नाचले हवे यादवांचे नाचले हवे यादवांचे नाचले हवे यादवांचे नाचले हवे यादवांचे
नाचले थवे यादवांचे, नाचले थवे यादवांचे, नाचले थवे यादवांचे, नाचले थवे यादवांचे, नाचले थवे, नाचले थवे, नाचले थवे यादवांचे, जेकर जोडूनी मज पुढे नाचले गथवे यादवांचे, जेकर जोडूनी मज पुढे नाचले थवे यादवांचे, प्रतिकूल होती सांचे, अग सखये बाई बाई वद जाऊ कुणाला शरण ग, म्हणजे मला मी खर तर एक तो संगीत नाटकाचा फील घेत होते आता. आपण जेव्हा प्रत्यक्ष भेटू तर तेव्हा मी लाईव्ह तुझ्याकडनं गाणं ऐकायला खूप आता मी एक्साइटेड झाले. मला खूप मजा आली वृषाली गप्पा मारून तुझ्याबरोबर, नक्की लाईव्ह सेगमेंट करू आपण. येस, आणि खर तर मला जसे आता तुझ्यातले एक वेगवेगळे गुण कळलेले आहेत, तसंच आय एम शुअर की प्रेक्षकांना सुद्धा हे समजून त्यांनाही एक तुझ्याबद्दल अजून एक रिस्पेक्ट वाढणं असणार आहे. आणि तू कितपत एन्जॉय केलायस हा व्हिडिओ? मला खूप मजा आली खरं तर. ऑफ स्क्रीन अशा गप्पा मारायची ही माझी पहिलीच वेळ आहे, त्यामुळे मला हा इंटरव्ह्यू खूप त्यामुळे मला वाटतं खूप मजा आली. आणि असे छान छान इंटरव्ह्यू मला तुझ्याबरोबर करायला खरंच आवडतील, कारण मी खूप एन्जॉय केलंय आज. मी पण आय एम शुअर की आपल्या सगळ्या व्ह्युअर्सने सुद्धा त्यांना हा व्हिडिओ नक्की आवडला असणार आहे. आणि मला खात्री आहे जर का तुम्हाला हा इंटरव्ह्यू आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्हाला हा इंटरव्ह्यू कसा वाटला हे तुम्ही तिच्या इंस्टाग्राम हँडल वरती नक्की कळवा. थँक्यू सो मच उमा वेळात वेळ काढून आम्हाला आमच्या चॅनलसाठी इंटरव्ह्यू देण्याबद्दल. पुन्हा भेटूच आपण. येस, बाय बाय.